ATP means adenosine triphosphate. Adenosine triphosphate means the ATP. काय आहे हा ATP? सुरुवातीला थोडंसं डेफिनेशन मध्ये लक्षात आलं असेल की ATP मध्ये एनर्जी आहे. जी एनर्जी फूड सबस्ट्रेट ब्रेकडाऊन झाल्यानंतर त्या पदार्थाकडे गेलेली आहे आणि तिथं स्टोअर झालेली आहे. म्हणून आपल्याला सुरुवातीला म्हणता येईल ATP is the energy rich compound because the energy released in the process of respiration is stored in this substance. That the ATP, energy rich compound. जे रिस्पायरेशनच्या प्रक्रियेमध्ये एनर्जी रिलीज होते आणि जी एनर्जी तिथं स्टोअर होते ती एनर्जी ह्या ATPच्या स्वरूपामध्ये स्टोअर होते. आणि म्हणून ह्या ATP मध्ये जे काही केमिकल बॉन्ड्स आहेत हे केमिकल बॉन्ड्स हाय एनर्जी केमिकल बॉन्ड्स असतील. हाय एनर्जी केमिकल बॉन्ड्स की ज्या बॉन्ड्समध्ये एनर्जी जी आहे एनर्जी निश्चितच अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि भरपूर प्रमाणामध्ये असणार आहे. आणि मग आपल्याला तर माहीतच आहे की आपल्या सेलच्या आतमध्ये घडणाऱ्या जेवढ्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत शरीराच्या संपूर्ण सेलमध्ये, ह्या शरीराच्या संपूर्ण सेलमध्ये घडणाऱ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या ॲक्टिव्हिटीजसाठी हा ATP लागतो. आणि म्हणून ज्या वेळेस आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीजसाठी सेल्युलर ॲक्टिव्हिटीजसाठी ATPची गरज आहे. ATP इज हायड्रोलाइज्ड. ATP gets hydrolyzed into two substances, ADP, that is the adenosine diphosphate, and inorganic phosphate. When this ATP gets hydrolyzed into the ADP and inorganic phosphate, lots of the energy is released. Large amount of the energy is released. आणि ही जी काही लार्ज अमाऊंट ऑफ द एनर्जी आहे ही लार्ज अमाऊंट ऑफ एनर्जी ह्या इथे रिलीज झाल्यानंतर ही एनर्जी ज्या काही सेल्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या काही मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज आहेत त्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीजसाठी वापरली जाते. अशा प्रकारची जी माहिती आहे अशा प्रकारची माहिती ह्या ATPच्या संदर्भात आपल्याला सांगता येईल. मग ह्या ATPचे केमिकल कंपोनंट्स नेमके कसे आहेत? हा ATP नेमका कसा आहे? तर हा जो ATP आहे हा ATP आपल्याला थोडक्यात सांगता येईल ईस्टर कंपाऊंड आहे. आणि हा ईस्टर कंपाऊंड असल्या कारणानं तो नेमका कशा पद्धतीनं आहे त्याचे केमिकल कंपोनंट्स काय आहेत ते सुद्धा आपल्याला इथं पाहणं मजेशीर ठरणार आहे. ट्रायफॉस्फेट ईस्टर आहे जे की 3 वेगवेगळ्या पदार्थापासून तयार झालेला आहे. एक नायट्रोजिनस बेसेस, आता हे नायट्रोजन बेस आपण DNAच्या संदर्भात ऐकलेले आहेत. ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन, थायमिन हे नायट्रोजन बेसेस आहेत. या 4 नायट्रोजन बेस पैकी एक प्युरिन बेस ॲडेनिन ह्या इथे वापरलेला आहे. प्युरिन बेस ॲडेनिन हा एक त्याचा मेन कंपोनंट आहे. दुसरा रायबोज शुगर, we know that ribose sugar is the pentose sugar containing 5 carbon. So the formula of this ribose sugar is the C5H10O5. And the third are the 3
फॉस्फेट, 3 फॉस्फेट ग्रुप्स आहेत. ह्या 3 वेगवेगळ्या केमिकल नेचर असलेल्या कंपोनंट पासून हा जो एटीपी आहे, हा एटीपी इथे आपल्याला तयार झालेला पाहायला मिळतो. मग हा एटीपी नेमकं कशा पद्धतीनं तयार होतो, हा ॲडेनिन कसा आहे आणि काय आहे, त्याच्यासुद्धा आपण इथे स्ट्रक्चरबद्दल माहिती घेऊया. ॲडेनिन कशा पद्धतीनं आहे, ॲडेनिन हा ॲडेनाइन अशा प्रकारचा प्रोडक्ट आहे, अशा प्रकारचा सबस्टन्स आहे. ह्या ॲडेनिनला ह्या इथे आपल्याला सांगता येईल रायबोज शुगर कंबाईन होते. रायबोज शुगर पेंटॅगोनल आहे. मग हा रायबोज शुगर आणि हे दोघं एकत्र आल्याच्या नंतर ॲडेनोसिन नावाचा प्रोडक्ट तयार होतो. हा ॲडेनोसिन तयार झाला ह्या दोघांपासून एकत्र येऊन. ॲडेनोसिन तयार झाला आणि हा ॲडेनोसिन तयार झाल्याच्या नंतर ह्या ॲडेनोसिनला ॲडेनोसिन combines with the 1 phosphate group and forms the AMP, that is the adenosine monophosphate. So the first phosphate is attached here, forms the adenosine monophosphate. Then to the adenosine monophosphate, second phosphate group is attached, form the ADP, that is the adenosine diphosphate. The adenosine diphosphate, now this structure. Then with the adenosine diphosphate, third phosphate group attached, and here formed ATP, that is the adenosine triphosphate. Here the adenosine triphosphate. When to the adenosine structure first phosphate group is attached, this bond is formed with the low energy. When with adenosine monophosphate second phosphate group is attached, this bond is also with the low energy. But when adenosine diphosphate combines with the third phosphate group, that the third phosphate group is formed here and structure is formed here, adenosine triphosphate. Adenosine triphosphate. This bond is with high energy. This energy come when the food substances may get broken down. Energy is released. This released energy is stored here, and so this
bond is with the high energy. So the ATP is the high energy rich molecule. Why high energy rich molecule? Because this energy come from the food substances and required for our body. ह्या इथे ज्यावेळेस ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट तयार होतो, आपण हे स्ट्रक्चर पाहत असताना ॲडेनाईनचं स्ट्रक्चर, रायबोजचं स्ट्रक्चर तयार होऊन ॲडेनोसाईन तयार झाला. हा ॲडेनोसिन तयार झाल्यानंतर फर्स्ट फॉस्फेट अटॅच झाला, ॲडेनोसिन मोनोफॉस्फेट तयार झालं, सेकंड फॉस्फेट ग्रुप तयार झाला, ॲडेनोसिन डायफॉस्फेट तयार झालं. ॲडेनोसिन डायफॉस्फेट तयार झाल्यानंतर ज्यावेळेस ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट तयार होतंय, नीट लक्षात ठेवायचं, हे ॲडेनोसिन डायफॉस्फेट पासून ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट तयार होत असताना जो बॉन्ड आहे हा हाय एनर्जी रिच मॉलिक्यूल पदार्थाचा आहे. का? कारण फूड मॉलिक्यूल ब्रोकन डाऊन झाल्यानंतर जी एनर्जी रिलीज झालेली आहे त्या एनर्जीने हा बॉन्ड तयार झाला आहे, म्हणून हा बॉन्ड हाय एनर्जीचा आहे. आणि म्हणून ATP इज द हाय एनर्जी रिच मॉलिक्यूल आहे. आणि मग अशा पद्धतीनं हा ATP तयार होतो. आणि हा ATP तयार झाल्याच्या नंतर आपल्या शरीरातल्या ज्या वेगवेगळ्या सेल्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सेल्युलर ॲक्टिव्हिटीजसाठी तो वापरला जातो. जनरली here the ATP is called as the energy currency of the cell. Energy currency of the cell. करन्सी आपल्याला माहीत आहे, चलन. आपण भारतात राहतो, भारताचं चलन, भारताची करन्सी आपल्याला माहीत आहे रुपयामध्ये आहे. काही इतर देशांची जी करन्सी आहे ती युरोमध्ये आहे, काही देशाची करन्सी जी आहे ती डॉलरमध्ये आहे. मग समजा आपण असं गृहीत धरू की अमेरिकेमधला एखादा माणूस आपल्या देशामध्ये फिरायला आलेला आहे. हा फिरायला येत असताना चुकून त्याच्याकडे काही डॉलरच्या स्वरूपातले पैसे आहेत. हे डॉलरच्या स्वरूपातले पैसे त्यांना आपल्या इथं बँकेत एक्सचेंज करून घेणं अपेक्षित आहे, परंतु त्याच्याकडून ते एक्सचेंज करणं पण त्याच्या लक्षात राहिलेलं नाही. आणि तो एखाद्या मॉलमध्ये गेला आणि तिथे जाऊन त्यानं सांगितलं की मी 10 बिस्किट पुढे घेतलेत आणि हे डॉलरच्या स्वरूपात पैसे घ्या, तर तो दुकानदार घेणार नाही. कारण त्या दुकानदारानं जरी त्या परदेशी व्यक्तीकडून तो डॉलर घेतला तरी त्याच्याकडून डॉलर तो कुणीही स्वीकारणार नाही, कारण आपल्या देशाचं ते चलन नाही आहे. आणि म्हणून आपल्या शरीरामध्ये सुद्धा तुम्ही असा तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की सर एनर्जी रिलीज झाली डायरेक्ट वापरायची, काय फरक पडतोय? कशासाठी हा ATP मेडिएटर आहे की जो ATP आपल्या शरीराला तयार होतोय आणि त्याच्यासाठी हे सगळं आपण शिकतोय. फूड मॉलिक्यूल ब्रेकडाऊन झाले, एनर्जी रिलीज आपण सेलनं वापरला, ॲक्टिव्हिटीज सुरू, ग्रोथ डेव्हलपमेंट सुरू, संपला प्रश्न. तसं नाही. When in our body different types of the cellular activities occurs, may the growth, development or other processes inside our body, the energy required in the form of the ATP, not in other form. दुसऱ्या कोणत्याही स्वरूपामध्ये जर एनर्जी असेल तर आपलं शरीर, आपल्या शरीरातल्या सेल्स, आपल्या म्हणजे कोणत्याही लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या शरीरामधल्या सेल्स अशा प्रकारची जी एनर्जी आहे ती स्वीकारत नाहीत. ती एनर्जी ATPच्या स्वरूपातली पाहिजे. कधी कधी काय होतं, तुम्ही लहान असताना तुमच्या वर्गामध्ये विज्ञानाचे सर येतात, ते आपल्याला व्हेरियस फॉर्म्स ऑफ द एनर्जी शिकवत असतात आणि ते आपल्याला सांगतात की आपल्या वर्गामधली जी लाईट आहे ही लाईट सुद्धा पाण्यापासून तयार झालेली आहे. आपण त्यावेळेस लहान असतो, जास्त आपण विचार करत नसतो. मग आपण घरी गेल्यानंतर प्रयोग करून बघण्याचा प्रयत्न करतो. एखादा छोटासा बल्ब घेतो, पाण्यामध्ये ठेवतो आणि पाण्यामध्ये ठेवून पाहतो की एनर्जी तयार होते का, बल्ब लाईट ग्लो होतोय का. तो काही लाईट होत नाही तयार, ग्लो होत नाही. मग आपण आपली उत्सुकता असते, सरनं जर सांगितलं आपल्या वर्गामधली ही जी लाईट आहे ती पाण्यापासून आहे, पण मी जर घरी पाण्यापासून बघितलं लाईट तर काही तयार झाली नाही. मग सर आपल्याला सांगतात, आपण त्यावेळेस लहान असतो, की पाण्यापासून तयार झाली याचा अर्थ असा आहे, दिस वॉटर इज स्टोर्ड इन टू द डॅम्स, दिस वॉटर possesses द पोटेन्शियल एनर्जी.
Through large pipes, this water may get flow toward the turbines. Due to this, potential energy may get converted into the kinetic energy, and due to this kinetic energy, the large turbines rotate, and these large turbines process the electricity, and this electricity come towards the daily uses. And in this way, not the directly but indirectly, the electricity which comes in our class or which comes in our house may come from the water. मग सरनं सांगणार आपल्या डोक्यात येतं की अरे असं आहे हे खरं. अगदी तसंच आपण खाल्लेल्या अन्नपदार्थापासून ज्या वेळेस आपल्याला ती एनर्जी तिथं वापरायची आहे, ही एनर्जी आपण तिथे वापरत असताना ती ज्यावेळेस फूड मॉलिक्युल्स ब्रेकडाऊन होत आहेत आणि ती एनर्जी तयार होते, ती डायरेक्ट एनर्जी सेल्युलर ॲक्टिव्हिटीसाठी वापरली जात नाही. व्हेनेवर द सेल नीड्स द एनर्जी, ज्यावेळेस सेलला एनर्जीची आवश्यकता आहे, जसं आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फॅन चालू असावा असा वाटतो आणि थंडीच्या दिवसात नको वाटतो, मग आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फॅनचं स्विच ऑन आणि थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो जे स्विच आहे ते ऑफ ठेवतो, म्हणजे आता फॅनची गरज नाही, आपल्याला वापरायची नको इलेक्ट्रिसिटी. In the similar manner, the energy which is released inside our cell, this energy is stored in form of the ATP. Whenever our cell needs this ATP hydrolyzed and broken down into the ADP and inorganic phosphate with release of the energy, and this energy is utilized by our body. आणि ज्यावेळेस ATP तयार होतो, इन द सिमिलर मॅनर ADP अँड इनऑर्गॅनिक फॉस्फेट कम्स विथ इच अदर ड्यू टू द सनलाईट एनर्जी अँड फॉर्म्स द ATP. आणि मग त्या तिथे तयार होतात ATP. आपण इथं पाहिलं आपल्या शरीरामध्ये ADP आणि इनऑर्गॅनिक फॉस्फेट फूड मॉलिक्यूल ब्रेकडाऊन झाले की ती केमिकल एनर्जी त्यांच्यात येणार आहे आणि ATP तयार करणार आहेत. म्हणजे एकीकडं आपल्या शरीरामध्ये ATP तयार होण्याची प्रोसेस असेल, त्याच वेळेस सायमल्टेनियसली शरीराच्या ज्या काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, ग्रोथ आहे, डेव्हलपमेंट आहे, रिपेअरिंग आहे किंवा इतर आणखी सगळ्या प्रकारच्या प्रोसेस आहेत, त्या सगळ्या प्रकारच्या प्रोसेसला एनर्जीची आवश्यकता असते. इवन आपल्याला झोपसुद्धा पोट भरलेलं नसेल तर येत नाही, किंवा वर्गामध्ये जर आपण एखाद्या दिवशी उपाशी आलो तर आपलं लक्ष पुढे शिकवण्याकडे नसतं. का? कारण आपल्या शरीराला, आपल्या पूर्ण शरीराच्या ज्या सेल्स आहेत त्यांना एनर्जीची गरज असते. आपण जेवलेलो नसतो, त्यामुळे आपल्या शरीरात एनर्जी पर्यायानं ATP तयार झालेले नसतात, आणि हे ATP आपल्याला सांगता येईल की सेलच्या ॲक्टिव्हिटीजसाठी मिळत नाहीत, आणि म्हणून मग आपलं लक्ष विचलित होतं आणि आपलं लक्ष सरकडं नसतं, मग आपलं लक्ष थोडंसं जेवणाकडं असतं. आणि म्हणून ATP जे आहेत हे ATP महत्त्वाचे आहेत. अँड देअरफॉर ATP आर कॉल्ड ॲज द एनर्जी करन्सी ऑफ आवर सेल. आणि म्हणून हे जे काही ATP आहेत ह्या ATPला आपण एनर्जी करन्सी ऑफ सेल असं म्हणतो. ओके, थँक्यू.